Hello student, welcome in today's video. Today we are going to learn about the transcription and transcriptional unit. In last video I have taught you that what is the central dogma of this chapter or what is the central dogma of our life. Dogma means the principle actually. And the protein synthesis, it begins with the DNA converted into RNA and RNA converted into प्रोटीन. DNA चे RNA तयार होणं आणि RNA पासून प्रोटीनचं कोडिंग होणं, अमायनो ॲसिडची चेन तयार होणं हा सेंट्रल डॉग्मा आहे. ही ॲक्च्युअल प्रोसेस आहे जी प्रोटीन सिंथेसिसच्या नावाने आपण डिस्क्राइब करतो. Actually the protein synthesis, it is nothing but the combination of two processes, that is the transcription and translation. Transcription means formation of mRNA from the DNA and translation means that formation of a polypeptide chain from the coding of mRNA. That two processes combinedly called as a protein synthesis. Today we are going to learn about what is transcription and what is transcriptional unit. The transcription, it is the first process in protein synthesis. Our genetic material, it is present inside the nucleus in the form of DNA, in the form of chromosome, in the form of that chromosomal fiber. Sometimes it is chromatin material. When it become thickened, it is called as chromosomal fiber. And during the cell division, it become thickens. During the interphase, it get replicate itself. That what is mean by the transcription? That it is the process of copying genetic information from one strand of DNA into RNA. काय होतो ट्रान्स्क्रिप्शनचा अर्थ? आपल्याला माहित आहे DNA पासून RNA तयार होणं म्हणजे काय आहे? ट्रान्स्क्रिप्शन आहे. बट DNA पासून DNA तुटतो का RNA तयार होण्यासाठी? तर नाही, DNA तुटत नाही. मी तुम्हाला ॲक्च्युअल प्रोसेस एक फक्त काढून दाखवते. इट इज अँड DNA. तर या DNAच्या ज्या स्ट्रँडसाठी आपल्याला mRNA तयार करायचा आहे त्या स्ट्रँडसाठी, या स्ट्रँडचा आपल्याला mRNA तयार करायचा आहे. तर हा स्ट्रँड याला काय असतो? कॉम्प्लिमेंटरी असतो. त्यामुळं या स्ट्रँडच्या पुढं एक स्ट्रँड निर्माण करणं म्हणजेच या स्ट्रँडसारखा स्ट्रँड आपल्याला मिळेल. दॅट इज कॉल्ड ॲज फॉर्मेशन ऑफ अ सिंगल स्ट्रँडेड न्यूक्लियोटाइड मॉलिक्यूल फ्रॉम द वन स्ट्रँड ऑफ DNA. आता आपण काय केलेलं आहे इथं की कॉपिंग जेनेटिक इन्फॉर्मेशन, या स्ट्रँडवरची जेनेटिक इन्फॉर्मेशन या पुढच्या स्ट्रँडमध्ये, मी ब्लॅक कलरमध्ये दाखवेल हा स्ट्रँड तुम्हाला, कॉपी केलेली आहे. कॉपिंग जेनेटिक इन्फॉर्मेशन फ्रॉम दिस स्ट्रँड, जेनेटिक इन्फॉर्मेशन कॉपीड ऑन दॅट सेगमेंट फ्रॉम वन स्ट्रँड ऑफ DNA. एका स्ट्रँडची कॉपी केलेली आहे आपण इंटू RNA आणि तो सिंगल स्ट्रँडेड स्ट्रक्चर मग काय म्हणवला जातो? इट इज कॉल्ड ॲज अ RNA. आता आपल्याला असाही एक प्रश्न पडू शकतो की DNAचे दोन डबल स्ट्रँड आहेत. जसं आपण बघतो की DNA रिप्लिकेशन इट इज टेक्स प्लेस इन अ बाय डायरेक्शनल वे. एकीकडे ओकाझाकी फ्रॅगमेंट तयार होतात आणि एकीकडे कंटिन्युअस स्ट्रँड तयार होतो. दोन्ही डायरेक्शनमध्ये आपण म्हणतो हायड्रोजन बॉन्ड थोडे अनझिप्ड होतात आणि दोन्ही डायरेक्शनमध्ये प्रोसेस सुरू आहे. काय तयार होण्याची? नवीन स्ट्रँड, डॉटर DNA मॉलिक्यूलसाठी नवीन स्ट्रँड तयार होण्याची. पण ॲक्च्युअली दॅट ट्रान्स्क्रिप्शन ऑर प्रोटीन सिंथेसिस फर्स्ट प्रोसेस इट इज अन युनिडायरेक्शनल प्रोसेस. वाय? बघा DNAच्या दोन्ही स्ट्रँडसाठी जर mRNA तयार झाले देन दे आर कॉम्प्लिमेंटरी टू इच अदर अँड दे अगेन गेट रिकॉइल्ड विथ इच अदर टू फॉर्म अ डबल स्ट्रँडेड DNA. किंवा अजून एक कारण असं आहे की DNAच्या पुढे दोन जर mRNA तयार झाले, दोन DNAच्या पुढे दोन RNA तयार झाले तर एका DNAच्या पुढं जो mRNA तयार झाला आहे तिथं AUG असं स्टार्टिंग असू शकतं. तो इनिशिएशन कोडॉन ठरवतो शकतो, व्यवस्थित पॉलिपेप्टाईड चेन तयार होईल. पण दुसरीकडे तसंच प्रोग्रामिंग असेल असं काही नाही. त्यामुळं तयार झालेला RNA हा वेस्ट जाऊ शकतो. इट डज नॉट कंटेनिंग द प्रॉपर अमायनो ॲसिड सिक्वेन्सेस. Therefore, to conserve the energy of a cell, only one strand of DNA it is used to form the RNA. Then what is transcription? It is copying genetic information from one strand of DNA into RNA. एका DNAच्या स्ट्रँडची इन्फॉर्मेशन
एका सिंगल स्ट्रँडवर कॉपी करून घेणं, ज्याला आपण RNA म्हणू शकतो सायंटिफिक भाषेत, दॅट इज कॉल्ड ॲज अ ट्रान्स्क्रिप्शन. आपल्याला असं वाटू नये की DNA तुटून एक छोटासा RNA तयार होतो आणि झालं ट्रान्स्क्रिप्शन. नाही आहे तसं. तर DNAच्या एका तुकड्याच्या पुढे त्याच्यासाठी त्याचा कॉम्प्लिमेंटरी स्ट्रँड तयार होतो. सिंगल स्ट्रँडेड DNA डबल स्ट्रँडेड असतो, पण DNAच्या एका स्ट्रँडसाठी mRNA तयार होणं म्हणजे काय आहे? ट्रान्स्क्रिप्शन आहे. दॅट इट फॉलोज द प्रिन्सिपल ऑफ अ कॉम्प्लिमेंटॅरिटी. बघा, कॉम्प्लिमेंटॅरिटी म्हणजे कॉम्प्लिमेंटेशनचं प्रिन्सिपल फॉलो करते ही प्रोसेस. ट्रान्स्क्रिप्शन फॉलोज द प्रिन्सिपल ऑफ कॉम्प्लिमेंटेशन. कशाला म्हणू आपण कॉम्प्लिमेंटेशन? बघा, दॅट प्युरिन्स आर द डबल रिंग कंपाऊंड अँड पिरिमिडिन्स आर द सिंगल रिंग कंपाऊंड. इफ दे आर forming pair with each other, that is called as complementary base pairing. And in DNA, that purines are always pairs with pyrimidines and pyrimidines are always pairs with the purines, vice versa. Adenine pairs with the thymine and guanine pairs with cytosine. Adenine pairs with thymine with weak 2 double hydrogen bond, that double hydrogen bond, and guanine pairs with cytosine with a weak triple hydrogen bond. And it is compulsory universal truth. That means that adenine always pairs with thymine in DNA, guanine always pairs with cytosine. That on this principle that RNA formation begins. That if these strands of DNA contain A, that mRNA always starts with the AUG coding. तर AUGच्या पुढे काय तयार होईल? Aच्या पुढे काय तयार होईल? U. Now it is an mRNA. Instead of a thymine, mRNA uses the uracil nitrogen base. That A च्या पुढे U असेल. That U च्या पुढे U साठी इकडे DNA वर U नसेल, पण त्यासाठी काय असेल? That T असेल तर इकडे A असेल, G असेल तर इकडे C असेल. That means formation of a mRNA always using the principle of a complementarity. Complementarity means purines always pairs with pyrimidines, pyrimidines always pairs with the purines. That purine always pairs with the pyrimidine. This is the complementation. हेच कॉम्प्लिमेंटेशनचं प्रिन्सिपल आहे. ट्रान्स्क्रिप्शन म्हणजे DNAच्या एका स्टँडवरची इन्फॉर्मेशन mRNAच्या स्वरूपात कॉपी होणं म्हणजे ट्रान्स्क्रिप्शन. हे ट्रान्स्क्रिप्शन काय फॉलो करतं? कॉम्प्लिमेंटॅरिटीचं प्रिन्सिपल फॉलो करतं. म्हणजेच पेअरिंग कशी होते त्याचं प्रिन्सिपल ते फॉलो करतं. देन नाव ॲडेनाईन पेअर्स विथ युरासिल. आता ॲडेनाईन कशासोबत पेअर होईल? युरासिल सोबत पेअर होईल, नॉट विथ द थायमाइन. RNAमध्ये थायमाइन नसतो, त्यामुळे आता ॲडेनाईन हा युरासिल सोबत पेअर होईल, थायमाइन सोबत न होता. ठीक आहे. देन वेअर दिस प्रोसेस इज हॅपन्स, ट्रान्स्क्रिप्शन हॅपन्स इनसाइड द न्यूक्लियस. Inside the nucleus it happens, and transcription completed in G1 and G2 phase of a cell cycle. What is the G1 and G2 phase? Cell follows its life cycle by division and interphase. Cellच्या आयुष्यात येणारे हे दोन टप्पे आहेत. When parent cell divided into two daughter cell, that daughter cell having a growth 1 phase, तिथे काही त्याच्या जीवनातले प्रोटीन्स तयार होतील. इट फॉलोज देन S phase, तिथे DNA सिंथेसाइज होईल, रिप्लिकेट होण्यासाठी DNAचा अमाऊंट डुप्लिकेट होईल, वाढेल ते. देन G2 फेजमध्ये अजून काही प्रोटीन तयार होतील आणि परत सेल मोठी होऊन डिव्हिजनच्या लायकीची होईल. हे तिच्या आयुष्यातले टप्पे आहेत. G1, S आणि G2 याला मिळून इंटरफेज म्हणतो. ह्या G1 आणि G2 फेजमध्ये ट्रान्स्क्रिप्शन पूर्ण होतं. म्हणजेच DNA पासून mRNA बनतो. म्हणजेच DNA नवीन सेलमध्ये जाऊन 2 भागामध्ये वेगळे व्हायला मॅच्युअर होतात, तयार होतात. दॅट ट्रान्स्क्रिप्शन ऑकर्स इन अ न्यूक्लियस इन G1 and G2 phases. Translation occurs outside the nucleus, that is in cytoplasm, where the ribosomes are located, where the ribosomal RNA is located. कुठं होतं हे सगळं? that raw material for the protein synthesis. Protein synthesis साठी कच्चा माल काय काय लागतं? प्रोटीन सिंथेसिस साठी फर्स्ट ऑफ ऑल काय लागेल? डबल स्ट्रँडेड DNA. देन प्रोटीन तयार करायचे म्हटल्यानंतर काय लागेल? अमायनो ॲसिड लागणारच. DNA लागेल, 20 टाइप्स ऑफ अमायनो ॲसिड्स लागतील, खूप सारे एन्झाईम्स लागतील, ATP लागेल एनर्जीसाठी, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 3 प्रकारचे RNA लागतील, mRNA, rRNA, tRNA. आणि जिथं ही प्रोसेस घडणार आहे म्हणजेच रायबोझोम लागेल. याच्यासाठी रायबोझोमल युनिट्स लागतील. काय काय लागेल? DNA,
देन दॅट सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अमायनो ॲसिड्स, ATP, एन्झाईम्स, mRNA, rRNA, tRNA अँड द रायबोसोम्स. याच्यापेक्षाही खूप सारे मटेरियल लागेल, पण हे महत्त्वाचं आहे की रायबोसोम लागेल जिथं ही ट्रान्स्क्रिप्शन आणि ट्रान्सलेशनची साईट आहे, जिथे प्रोसेस प्रोटीन सिंथेसिसची प्रोसेस एंड होते. सायटोप्लाझमिक खूप सारे ऑर्गॅनिक इनऑर्गॅनिक मॉलिक्यूल लागतील. प्रोटीन सिंथेसिस रिक्वायर much more elements, but the main are double stranded DNA which is transcribed, then the enzymes, then the ATP or GTP for the energy molecule, then the 3 types of RNAs are there, then ribosome, it is a site of translation, then the many enzymes are there. These are the necessity of that protein synthesis. Transcription occurs in nucleus in G1 and G2 phase, but translation occurs in cytoplasm, because the enzyme necessary for that translation or the maturity of mRNA, it takes place only in the cytoplasm. Then next, that the single strand of DNA act as a template. ज्या स्ट्रँडसाठी DNA तयार करायचा आहे आपल्याला, तो टेम्पलेट म्हणून ॲक्ट होतो. दॅट हेअर आय गिव्ह द डायग्राम. ही रेफरन्स डायग्राम म्हणून यूज करायची आहे तुम्हाला. तर ही ट्रान्स्क्रिप्शन युनिटची डायग्राम आहे. कशाला म्हणतो आपण ट्रान्स्क्रिप्शन युनिट? आपण बघूयात. दॅट सेगमेंट ऑफ DNA अंडरगोज ट्रान्स्क्रिप्शन, इट इज कॉल्ड ॲज ट्रान्स्क्रिप्शनल युनिट. कशाला म्हणू ट्रान्स्क्रिप्शनल युनिट? द सेगमेंट ऑफ DNA, द पार्ट ऑफ DNA विच अंडरगोज द ट्रान्स्क्रिप्शन. असा DNAचा सेगमेंट ज्याचं ट्रान्स्क्रिप्शन होऊन mRNAमध्ये रूपांतर होणार आहे, जो ट्रान्स्क्रिप्शनमध्ये इन्व्हॉल्व्ह होणार आहे, दॅट इज कॉल्ड ॲज ट्रान्स्क्रिप्शनल युनिट. आणि या ट्रान्स्क्रिप्शनल युनिटपैकी 2 स्ट्रँडचं डिस्क्रिप्शन आपण बघूयात. द ट्रान्स्क्रिप्शन स्टार्ट ऑलवेज फॉर द 3' to 5' एंड. बघा, आपल्याला नेहमी हे बघायचं की ट्रान्स्क्रिप्शन कुठं स्टार्ट होतं. दॅट इट इज फॉर ह्या रेड स्ट्रँडसाठी mRNA तयार करायचा आहे. पण याच्या पुढे कुठला स्ट्रँड आहे? 3' to 5'. वी आर नो दॅट 5' to 3' किंवा 3' to 5' काय? 3' 5' स्ट्रँड काय असेल? इट स्टार्ट फ्रॉम द फ्री हायड्रॉक्सिल ग्रुप विच इज अटॅच टू द 3rd carbon ऑफ डिऑक्सिरायबोज शुगर. इट एंड्स विथ द फ्री फॉस्फेट ग्रुप विच इज अटॅच टू द 5th carbon atom ऑफ डिऑक्सिरायबोज शुगर. आणि 5' to 3' काय असेल? mRNA ऑलवेज फॉर्म्स इन 5' to 3' डायरेक्शन. तयार होणारा mRNA, एक लक्षात ठेवायचं, तयार होणारा mRNA हा इथं तयार होतो आणि त्याचं डायरेक्शन असतं 5' to 3'. मग तो कुणाच्या पुढं तयार होईल? तो या 3' to 5'च्या समोर तयार होईल, त्याच्या कॉम्प्लिमेंटेशनमध्ये तयार होईल. पण तो एक्झॅक्टली कुणासारखा असेल? यासारखा असेल. त्यामुळं आपण काय म्हणू? mRNA इट इज सिम्पली formed as same as to this 5' to 3' strand. Therefore 5' 3' strand, it is called as a coding strand. तो कोड म्हणून ॲक्ट होता. याच्यावरचे सगळे बेसिस कॉपी होणार आहेत. तसाच mRNA पाहिजे आपल्याला, कारण ह्याच कोडिंगसाठी प्रोटीन तयार करायचं आहे, अमायनो ॲसिडचे सिक्वेन्स तयार करायचे. नेक्स्ट आपण बघतोय दॅट 3' to 5' हा जो भाग आहे हा याच्या अपोजमध्ये आहे. म्हणजे याच्यासाठी कोडिंग करायचं तर याच्या समोर आपल्याला काय तयार करावं लागेल? सेम याच्यासारखा स्ट्रँड पाहिजे, म्हणजे आपल्याला हा साचा म्हणून वापरता येईल. वी आर रिक्वायरिंग द स्ट्रँड सेम ॲज टू द 5' 3' स्ट्रँड. देअरफॉर वी कॅन यूज द 3' to 5' स्ट्रँड ॲज अ मोल्ड. देअरफॉर 3' to 5' strand, it is called as template strand or antisense strand, and 5' to 3' strand act as a coding strand. It gives proper coding for the requiring mRNA. तर आपण या भागाला ज्याचं ट्रान्स्क्रिप्शन होतं आहे त्याला काय म्हणूयात? ट्रान्स्क्रिप्शनल युनिट म्हणूयात. अँड देन सिंगल स्ट्रँड ऑफ DNA ॲक्ट ॲज अ टेम्पलेट. DNAचे सिंगल स्ट्रँड हे टेम्पलेट म्हणून ॲक्ट होतात, मोल्ड म्हणून ॲक्ट होतात. तर कशाला म्हणू ट्रान्स्क्रिप्शनल युनिट? DNAच्या अशा भागाला ज्याचं काय होतं आहे? ट्रान्स्क्रिप्शन होतं आहे, त्याला ट्रान्स्क्रिप्शनल युनिट म्हणूयात आपण. अँड दिस ट्रान्स्क्रिप्शनल युनिट इट इज डिवायडेड इंटू 3 parts, किंवा आपण म्हणू ट्रान्स्क्रिप्शन इट इज डिवायडेड इंटू 3 प्रोसेसेस. दॅट इनिशिएशन सुरुवात होणं, इलॉंगेशन लांबणं mRNA, आणि टर्मिनेशन mRNA तयार होणं थांबणं. सुरुवात होणं, प्रोसेसिंग होणं आणि स्टॉप होणं, याला आपण ट्रान्स्क्रिप्शन या 3 प्रोसेसमध्ये होतं. आणि ट्रान्स्क्रिप्शन युनिट इट इज
showing three main region, that is promoter, structural gene and the terminator. हे तीन भाग आहेत कशामध्ये, that transcriptional unit मध्ये. Then what is the promoter? promoter बघू काय आपण. आपल्याला बघायचं की न्यूक्लियसमध्ये डबल स्ट्रँडेड डीएनएच्या तिथे mRNA तयार होणार आहे. G1 G2 फेजमध्ये ही प्रोसेस घडत आहे आणि जो डबल स्ट्रँडेड डीएनए त्याच्यामध्ये ही प्रोसेस घडायची. तर मी तुम्हाला इथे दाखवलं. हा रेड कलरचा स्टँड आहे 5' to 3', ब्लू कलरचा स्टँड आहे 3' to 5' आणि ब्लॅक कलरचा नवीन तयार झालेला mRNA. आता जर mRNA तयार व्हायचा झाला, हे कोडिंग डिकोडिंगसाठी आपल्याला काय पाहिजे, थोडीशी जागा पाहिजे. त्यामुळे डीएनए थोडासा अनवाइंड होईल. डबल स्ट्रँडेड डीएनए स्टार्ट अनवाइंड फ्रॉम इच अदर आणि 5' to 3' स्ट्रँड हा कोडिंग स्ट्रँड असेल, 3' to 5' स्ट्रँड हा टेम्पलेट स्ट्रँड असेल. तर तीन भागामध्ये आपण या ट्रान्स्क्रिप्शनल युनिटला डिवाइड करू. पहिला आहे प्रमोटर. दॅट प्रमोटर, टर्मिनेटर हे सगळे काय आहेत, तर हे प्रोटीन आहेत, एन्झाईम आहेत. तर आपण बघू दॅट प्रमोटर काय आहे. प्रमोटर म्हणजे सुरुवात करणारा, विच इनिशिएट्स, जो प्रोसेसला प्रोत्साहन देतो. प्रमोटर म्हणजे असे न्यूक्लियोटाइड सिक्वेन्सेस आहेत अँड इट इज गिवन बाय, हा मी रेक्टँगलमध्ये दाखवलेला आहे, इट इज शोन बाय पी. पी स्टँड्स फॉर प्रमोटर, जो 5' एंडला दाखवलेला आहे बघा. दॅट इट इज द न्यूक्लियोटाइड सिक्वेन्सेस ॲट 5' एंड. तुम्हाला सांगितलं की 3' to 5' एंड हा ब्लू कलरचा स्टँड टेम्पलेट म्हणून ॲक्ट होणार आहे, मोल्ड म्हणून ॲक्ट होणार आहे. याच्या समोर आपल्याला mRNA तयार करायचा आहे. त्यामुळे आपण बघतोय की दॅट इट इज सिक्वेन्स ॲट 5' एंड. 5' एंडला हा सिक्वेन्स असेल. इट इज न्यूक्लियोटाइड सिक्वेन्स ॲट 5' एंड दॅट इनिशिएट द ट्रान्स्क्रिप्शन. जो ट्रान्स्क्रिप्शनची सुरुवात करणारा आहे 5' एंडला प्रेझेंट आहे अँड टू विच RNA पॉलिमरेज गेट बाइंड इटसेल्फ. इथे तुम्हाला एक सांगेल, प्रमोटर म्हणजेच असे न्यूक्लियोटाइड सिक्वेन्सेस आहेत जे mRNA तयार होण्याची सुरुवात करून देतात. आणि इथे एक महत्त्वाची गोष्ट आहे, RP लागतं याला. RP लागतं म्हणजे प्रमोटर म्हणजे असे न्यूक्लियोटाइड सिक्वेन्सेस आहेत ज्याला RNA पॉलिमरेज नावाचा एक एन्झाईम अटॅच होतो. मग प्रोसेस सुरू होते कशाची, mRNA तयार होण्याची. आणि ही जी प्रमोटर साईट आहे म्हणजे हे जे सिक्वेन्सेस न्यूक्लियोटाइडचे सिक्वेन्सेस, या सिक्वेन्सेसचा अर्थ असा आहे की mRNA तयार होण्याची सुरुवात झाली पाहिजे. इट प्रोव्हाइड बाइंडिंग साईट फॉर द RNA पॉलिमरेज एन्झाईम. पॉलिमरेज म्हणजे एकत्र आणणारा, छोट्या छोट्या मॉलिक्यूलला जोडणारा, पण कुठल्या, RNAच्या. RNA मॉलिक्यूल तयार होण्यासाठी छोट्या मॉलिक्यूलला एकत्र जोडणारा एन्झाईम म्हणजे RNA पॉलिमरेज अँड इट बाइंड्स ॲट द 5' एंड and the nucleotide sequences which initiate the process of transcription called as promoter and promoter binds at 5' end. promoter कुठे अटॅच होतो, 5' एंडला, म्हणजे त्या 5' एंडला प्रमोटर म्हणू आपण. आणि तिथे कोण अटॅच होतो, RNA पॉलिमरेज स्वतःला अटॅच करून घेतो. ठीक आहे. देन सेकंड पॉईंट आहे स्ट्रक्चरल जीन. स्ट्रक्चरल जीन कशाला म्हणून, द सेगमेंट ऑफ DNA ॲक्च्युली फॉलोज द ट्रान्स्क्रिप्शन. आपण बघितलेलं ट्रान्स्क्रिप्शन युनिट म्हणतो आपण या सगळ्या भागाला. बट the segment of DNA actually follows the rule of transcription or which actually process travels through that process. म्हणजे जो भाग पूर्णपणे ट्रान्स्क्राईब होणार आहे कशामध्ये, mRNA मध्ये, त्या भागाला आपण स्ट्रक्चरल जीन म्हणू. इट इज द न्यूक्लियोटाइड सिक्वेन्सेस विच ॲक्च्युली गेट कोडेड इंटू mRNA. जो mRNA मध्ये कन्वर्ट होणार आहे त्याला आपण काय म्हणू, दॅट इज कॉल्ड ॲज अ स्ट्रक्चरल जीन. अँड बघा पॉलिमरायझेशन कुठून सुरू होतं, म्हणजे mRNA कुठं तयार व्हायला सुरू होतात, दॅट ऑकर्स इन 5' to 3' डायरेक्शन. 5' to 3' डायरेक्शनमध्ये पॉलिमरायझेशन सुरू होतं. देन तुम्हाला माहिती आहे 5' to 5' डायरेक्शन एकमेकांजवळ नसतात, ते 3' जवळ तयार व्हायला सुरुवात होतात. दॅट 3' to 5' डायरेक्शनमध्ये mRNA तयार होणं सुरुवात होईल. mRNAचं स्वतःचं डायरेक्शन कसं असतं बघा, 5' to 3'. पण ते कुणाच्या समोर तयार होतील, 3' to 5' डायरेक्शन. देअरफॉर इट इज कॉल्ड ॲज टेम्पलेट स्ट्रँड ऑर अँटीसेन्स स्ट्रँड म्हणू आपण त्याला. तर दॅट स्ट्रक्चरल जीनमध्ये आपण बघतोय दॅट पॉलिमरायझेशन इट ऑकर्स इन 5' to 3' डायरेक्शन वेअर RNA पॉलिमरेज गेट अटॅच इटसेल्फ ॲट द प्रमोटर रिजन. प्रमोटर रिजन इट इनिशिएट द प्रोसेस ऑफ ट्रान्स्क्रिप्शन. RNA पॉलिमरेज गेट अटॅच टू द 5' end and 3' to 5' end called as template or antisense strand. And RNA polymerase, somewhat the two strands of DNA, they are separate from each other
they are not completely separated, they are free from each other, they are unwind themselves, and in nucleoplasm RNA polymerase collect the कॉम्प्लिमेंटरी न्यूक्लियोटाइड सिक्वेन्सेस. सपोज या 5' एंडला ए आहे, इकडे काय लागेल यू, इथं टी आहे, इकडे जी, इकडे सी आहे, इकडे जी. आता बघा, म्हणजे इथं जे सिक्वेन्सेस आहेत त्यानुसार इकडे काय तयार होतील, दॅट सिक्वेन्सेस तयार. म्हणजे आपण बघू की यासाठी दॅट 5' एंडसाठी कोडिंग तयार होणार आहे. तर 3' आणि 5' एंड, 3' एंड काय होईल, मोल्ड म्हणून ॲक्ट होईल. तर 3' एंडवरचे जे सिक्वेन्सेस आहेत, आपण ॲक्च्युअल बघू, 3' एंडवरचे जे सिक्वेन्स आहेत त्याच्या अपोजिट सिक्वेन्सेस या 5' एंडवर तयार होणार. आता बघा, इथले तुम्हाला सांगते, सपोज इथं ए आहे, टी आहे, जी आहे. तर 5' एंडला ए टी जी आहे, तर 3' एंडला काय असेल, इकडे DNA वरच्या स्टँडवर काय असेल, टी असेल, ए असेल आणि सी असेल. पण ह्या टीच्या पुढे काय तयार होईल, mRNAमध्ये काय तयार होईल, टीच्या पुढे काय तयार होईल, ए, एच्या पुढे काय तयार होईल, यू, आणि सीच्या पुढे काय तयार होईल, जी. तर अशा तऱ्हेनं म्हणजेच 5' एंडला 5' टू 3' एंडला कॉपी करणारा स्ट्रँड 3' टू 5' एंडच्या समोर तयार होईल. दॅट तयार होणारा mRNA हा 5' 3' एंडला सेम असेल, पण तो कुठं तयार होईल, इट टेक्स प्लेस बिफोर दॅट 3' टू 5', कारण तो सेन्स स्ट्रँड म्हणून ॲक्ट होईल, तो कोडिंग टेम्पलेट स्ट्रँड म्हणून ॲक्ट होईल. आणि हा कोडिंग स्ट्रँड आहे. कोडिंग स्ट्रँड म्हणजे ज्याच्यासारखा सेम mRNA तयार होणार आहे. तर हे झालं ट्रान्स्क्रिप्शनल युनिट. दॅट प्रमोटर, इट इज अन अपवर्ड स्टीम न्यूक्लियोटाइड सिक्वेन्सेस दॅट 3' एंडला आपण बघतोय. अँड द RNA पॉलिमरेज इट attract from nucleoplasm that complementary nucleotide sequences. प्रमोटर आणि RNA पॉलिमरेज काय करतील की, प्रमोटर म्हणजे सुरुवात करणार न्यूक्लियोटाइड सिक्वेन्सेस आहेत, AUG आलं की सुरुवात होईल. देन RNA पॉलिमरेज दे अट्रॅक्ट द कॉम्प्लिमेंटरी न्यूक्लियोटाइड सिक्वेन्सेस फ्रॉम न्यूक्लियोप्लाझम अँड द चेन ऑफ RNA attach with each other and long mRNA is formed and it stops at that point. That point it is called as, त्या पॉईंटला काय म्हणू, इट इज कॉल्ड ॲज द न्यूक्लियोटाइड सिक्वेन्सेस ॲट विच द mRNA फॉर्मेशन स्टॉप्स, इनिबिट्स, दॅट इज कॉल्ड ॲज टर्मिनेटर. डाऊनवर्ड स्टीमला डायरेक्शन आहे ते, त्याला आपण टर्मिनेटर म्हणू. एकदा का mRNA तयार झालं की प्रोकॅरियोटिक DNA मध्ये काहीच प्रोसेसिंग लागत नाही, पण युकॅरियोटिक DNA मध्ये खूप सारी प्रोसेसिंग लागते. आणि तयार झालेल्या mRNAच्या मॅच्युरिटीसाठी वेगवेगळे एन्झाईम्स लागतात, वेगवेगळ्या प्रोसेसेस लागतात. बट प्रोकॅरियोटिक DNA डज नॉट रिक्वायर दॅट. For the initiation and termination, initiation factor and termination factors, enzymes, proteins are required. But in prokaryotic DNA, only sigma factor is required. तर हा फरक झाला प्रोकॅरियोटिक आणि युकॅरियोटिक DNA मधला, ट्रान्स्क्रिप्शन मधला. That today we learned the what is transcription and what is transcriptional unit. It is the actually formation of mRNA, copying the genetic information from the single strand of DNA on the mRNA. A new mRNA is formed, and it is formed by a transcriptional unit, the total strand of DNA which undergoes the transcription called transcription unit. It having a promoter, initiation site, it having a main part of DNA which is copying, that is structural gene, and the terminator where the transcription stops itself. This is all for today. Thank you student for today's video.